गण गण गणात भूते श्री गजानन महाराजाय नमः। गण गण गणात भूते श्री गजानन महाराजाय नमः। गण गण गणात भूते श्री गजानन। सर्व गुरु बंधू व भगिनींना आदितीचा नमस्कार. कृपासागर चॅनलच्या आजच्या शृंखलेत आपलं मनपूर्वक स्वागत. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्या समोर महाराजांच्या अद्भुत अनुभवाची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी तुम्हा सगळ्यांना पुनश्च विनंती की तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही जास्तीत जास्त गजानन भक्तांपर्यंत पोहोचू शकू. आणि तुम्हाला जर असेच अद्भुत अनुभव येत असतील तर ते आम्हाला जरूर पाठवा. आम्ही त्याचा समावेश आमच्या या चॅनलमध्ये नक्की करून घेऊ. आजच्या अनुभवाची कथा आहे आशाताई दीक्षित यांची. प्रथमतः त्यांचे मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी हा अनुभव आम्हाला पाठवला. जेव्हा आम्ही पहिल्यांदा तो ऐकला तेव्हा अंगावर शहारा आला आणि डोळे पाणवले. इतक्या कठीण प्रसंगातून त्यांची महाराजांनी सुटका कशी केली, आपल्या भक्तांसाठी ते कसे धावून येतात याची प्रचिती हा अनुभव ऐकल्यावर तुम्हाला येईल. महाराजांची कृपा तर आशाताईंवर होतीच, पण त्याचबरोबर त्यांच्या धाडसी वृत्तीला आमचे नमन. कारण अशा प्रसंगातून स्वतःला सावरणं आणि ते देखील परक्या देशात हे अत्यंत कौतुकास्पद आहे. चला तर मग हा थरारक अनुभव ऐकूया. 1999 साली दुर्दैवाने आशाताईंना काही आर्थिक अडचणींमुळे पैशांची जमाजमा करण्यासाठी मिळेल ती नोकरी बघावी लागणार होती. त्यांना अमेरिकेत एका दाम्पत्याकडे त्यांच्या मुलीसाठी बेबी सिटरची नोकरी करण्याची संधी मिळाली. या दाम्पत्याबद्दल थोडं सांगायचं तर नवरा अमेरिकन होता आणि तो IT क्षेत्रात कार्यरत होता आणि बायको मूळची पुण्याची होती. ती व्यवसायाने मानसोपचार तज्ज्ञ होती. त्यांना एक लहान मुलगी होती जिच्यासाठी त्यांना बेबी सिटर हवी होती. गोपनीयतेसाठी आपण छद्म नावांचा उपयोग करत आहोत, म्हणून त्यांना आपण बेन आणि शर्वरी अशी नावं देऊया. पुण्यातील कोथरूड येथे राहणाऱ्या एका महिलेने या नोकरीविषयीची जाहिरात दिली होती आणि आशाताईंनी त्यांना संपर्क केला. पुढे सगळे सोपस्कार पार पडून त्यांच्या विजा आणि तिकीटचे निश्चित होऊन त्या 30 सप्टेंबर 1999 रोजी अमेरिकेला रवाना झाल्या. त्या न्यूयॉर्क JF केनेडी एअरपोर्टवर लँड झाल्या आणि एअरपोर्टच्या बाहेर येताच त्यांच्या लक्षात आलं की त्यांना कोणीच न्यायला आलं नव्हतं. कोणी दिसलं नाही हे पाहून त्यांनी एअरपोर्टवरून शर्वरीला फोन देखील लावला. नशिबाने त्यांच्याकडे फोन नंबर देऊन ठेवलेला होता. त्यानंतर तब्बल तासाभराने बेन त्यांना घ्यायला आला. तोपर्यंत ताई तशाच एअरपोर्टवर बसून होत्या. एवढा मोठा प्रवास करून त्या दमल्या होत्या आणि त्याच अवस्थेत इतक्या वेळ ते वाट पाहत बसल्या होत्या. छळवणुकीचा पहिला संकेत हा होता. आशाताई त्या दाम्पत्याच्या घरी आल्या आणि दारात पाऊल टाकताच त्यांना धक्काच बसला. शर्वरी जवळजवळ 9 मास पूर्ण होत आलेली गर्भवती होती. ही माहिती त्यांना कोथरूडच्या महिलेने दिली नव्हती. शर्वरी कुठलेही जड कामं करण्यास अपात्र होती आणि त्यामुळे आशाताईंवर कामाचं डोंगर पडणार हे निश्चित होतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना आठवड्याचे फक्त $25 पगार मिळणार होता आणि ते देखील या समजुतीवर की त्यांना बेबी सिटिंगचंच काम करायचं होतं. पण वास्तवात तसं नव्हतं. शर्वरीने आशाताईंना त्यांचं सामान एका खोलीत ठेवायला सांगितलं आणि ते ठेवून त्या आंघोळीला गेल्या. बाहेर आल्यावर त्या त्यांच्या पर्समधून काही सामान काढायला गेल्या तर त्यांच्या लक्षात आलं की त्यांचा पासपोर्ट आणि परतीचं तिकीटच गायब आहे. आशाताई खूप गडबडल्या आणि त्यांनी शर्वरीला विचारलं. त्या म्हणाल्या की मी पासपोर्ट आणि तिकीट व्यवस्थित जपून ठेवलं होतं, पण मला ते दिसतच नाही. त्यावर शर्वरी म्हणाली, त्या आम्हीच सेफ्टीसाठी काढून घेतलाय. आशाताईंना हे पटलंच नाही आणि त्या म्हणाल्या की त्यांना न विचारता ते काढणं योग्य नव्हतं.
पण शर्वरीने त्याची जरा सुद्धा दखल घेतली नाही आणि पुढे बोलणं टाळलं. त्यानंतर मात्र आशाताईंना फारच कठीण दिवसांना सामोरं जावं लागलं. शर्वरी त्यांना रात्री हॉलमध्ये झोपायला लावत असे. एवढ्या प्रचंड थंडीत तिने त्यांना एक पांघरूण सुद्धा दिलं नाही. पण बेनमध्ये थोडी माणुसकी होती आणि त्याने आशाताईंना 2 जाड पांघरुणं आणि खाली अंतरायला रग दिला. तरीही त्याने जेमथेम त्यांना झोप लागत असे, कारण खूप थंडी होती. एवढंच नाही तर त्यांच्या चिमुरड्या मुलीला एकटीला एका खोलीत ते झोपत असे आणि तिचं दार लॉक करून ठेवत असे. त्या मुलीला देखील गरम कपडे शर्वरी घालत नसे. आशाताईंच्या लक्षात आलं की मुलीकडे सुद्धा शर्वरीचं अजिबात लक्ष नव्हतं. सकाळी दोघं कामाला जाताना आशाताईंना घरी सुद्धा ठेवत नसे. ती दोघं त्यांच्या मुलीला पाळणाघरात ठेवत आणि आशाताईंना स्टारबक्सच्या कॉफी शॉप मध्ये सोडत. शर्वरी त्यांना रोज फक्त 1 सँडविच देत असे आणि कॉफीसाठी $1-2. त्यांना डायबिटीज आहे हे माहीत असून देखील शर्वरीने कधी त्यांना व्यवस्थित जेवायला दिलं नाही. भूक लागली की बऱ्याच वेळेला त्यांना मॅनेजरला थोडी कॉफी किंवा खायला मिळू शकेल का ही विनंती करावी लागेल. अशा प्रकारे ताई खूप हालाकीचे दिवस काढत होत्या. पण सहन करण्याची शक्ती मिळत होती ती केवळ महाराजांमुळे. कारण कॉफी शॉपमध्ये बसून नियमितपणे त्या गजानन विजय ग्रंथाचे पारायण करत असे. संध्याकाळी ती दोघं त्यांना घरी परत आणत आणि मग त्यांच्याकडनं बाकीची कामं म्हणजे स्वयंपाक, धुणी भांडी, घरातली स्वच्छता इत्यादी कामं करून घेत. एकदा आशाताईंनी शर्वरीला सांगितलं देखील की त्यांची तब्येत ठीक नाही. डायबिटीज असल्यामुळे आणि जेवण नीट होत नसल्यामुळे त्यांना अशक्तपणा येत होता. पण तिने त्यांना तपासून तुम्हाला काहीही झालं नाहीये, उगाचच काही सांगताय असं म्हणून त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आशाताई या छळाला पूर्णपणे कंटाळून गेल्या होत्या. शर्वरी त्यांना स्वखर्चासाठी आणि पगारातील 1 नया पैसा देत नव्हती. त्यांना उपाशी ठेवत होती. काही मागितलं तर नकार देत होती. त्यांच्या कामात नेहमीच चुका काढत होती. शारीरिक आणि मानसिक छळ त्यांना सोसवत नव्हता. कसेबसे दिवस आशाताई त्या कॉफी शॉपमध्ये बसून आणि महाराजांच्या पोथीचे पारायण आणि नामस्मरण करून घालवत होत्या. त्याच दरम्यान त्यांची ओळख तिथे काम करणाऱ्या एका मुलीशी, स्टेफनी ऑथशी झाली. ती नियमितपणे त्यांची चौकशी करत असे, त्यांच्याशी बोलत असे. थोड्या दिवसात त्या दोघींची छान मैत्री जमली. स्टेफनी त्यांना स्वखर्चाने जेवायला देत असे. आशाताईंना तिचा मोठा आधार वाटत होता. हळूहळू आशाताईंनी तिला शर्वरी आणि बेनबद्दलच्या त्यांच्या शोषणाबद्दल सांगितलं. स्टेफनीला आशाताईंची खूप काळजी वाटत होती. एके दिवशी ती आशाताईंना म्हणाली की तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला यातून बाहेर काढेल. आणि काही दिवसांनी तो योग आला. ख्रिसमसच्या काही दिवस आधी बेननी आशाताईंना सांगितलं की ते सगळे ख्रिसमससाठी त्यांच्या आई वडिलांकडे दुसऱ्या गावी राहायला जाणार होते. तोपर्यंत आशाताईंना घरात एकटं राहावं लागणार होतं आणि घर सांभाळावं लागणार होतं. आशाताईंनी स्टेफनीला हे सगळं सांगताच तिने त्यांना तिथून घेऊन जाण्याचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे बेन आणि शर्वरी त्याच्या मुलीसोबत बेनच्या आई वडिलांकडे गेले. संधी मिळताच स्टेफनी आशाताईंना न्यायला आली. त्यांनी आपलं सगळं सामान बांधलं आणि जे थोडे पैसे त्यांना बेननी खर्चासाठी दिले होते ते सगळे ठेवून, घरातल्या किल्ल्या ठेवून, त्या सामान घेऊन स्टेफनी सोबत निघून गेल्या. स्टेफनी त्यांना तिच्या घरी घेऊन गेली आणि त्या 2 दिवस तिच्याकडे राहिल्या. त्यानंतर तिने त्यांना सेंट मायकल्स येथे तिची आई कॅरन ऑथ आणि वडील मायकल ऑथ यांच्याकडे राहावयास नेले. त्यांनी आशाताईंची मात्र अगदी परिवारातल्या सदस्यासारखी काळजी घेतली. त्यांना झोपायला स्वतःची खोली दिली, 3 वेळचं चांगलं जेवण दिलं. त्यांना मन मोकळेपणाने माऊलीचं ध्यान, नामस्मरण आणि पारायण करू दिलं. स्टेफनी त्यांना सेंट मायकल्स फिरून आणत असे. कॅरेननी तर तुझ्याकडे खर्चाला पैसे नाही ना ग,
म्हणून नको नको म्हणत असताना सुद्धा त्यांना $100 दिले. त्यांना वेगळ्या प्रकारचे क्रोशेचे टाके शिकवले, त्यासाठी लागणारी लोकर आणून दिली. आशाताईंनी त्यांच्या नवऱ्यासाठी सुंदर एक छानसं स्वेटर विणलं. इतक्या दिवसांनी आशाताईंना सुखरूप आणि सुरक्षित असं घर मिळालं. आणि श्रोतेहो, विचार करा, ते देखील परदेशी व्यक्तींकडनं, ज्यांना खरोखर माऊलींनी धाडलं त्यांचं रक्षण करण्यास. आपल्याच देशातील नव्हे तर गावातील या शर्वरीला मात्र ती माणुसकी नव्हती. ही किती शरमेची बाब आहे. त्या दरम्यान आशाताईंनी त्यांच्या नवऱ्याला फोन करून घडलेला प्रकार सांगितला. त्यांनी नवऱ्याला सांगितलं की त्यांना जर बेन आणि शर्वरीचा फोन आला तर कुठे आहेत, काय करत आहेत हे त्यांना अजिबात सांगू नका. आणि त्यांनी देखील तसंच केलं. क्रिसमस संपताच मायकल म्हणजे स्टेफनीच्या वडिलांनी आशाताईंना जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि तिथे त्यांनी तक्रार नोंदवली. त्या पोलीस स्टेशनमधील महिला अधिकाऱ्यांनी त्यांची सगळी हकीकत ऐकून घेतली आणि त्यांनी केलेल्या धाडसाचं कौतुक देखील केलं. महिला अधिकाऱ्यांनी शर्वरीला फोन लावला आणि तिला जाब विचारू लागली. शर्वरी म्हणाली की तिला आशाताईंशी बोलायचंय, पण अधिकाऱ्यांनी साफ नकार दिला आणि स्पष्टच सांगितलं की आशाताईंना अजिबात बोलायचं नाहीये. त्याच वेळी शर्वरीची सासरी डिलिव्हरी झाली होती हे देखील उघडकीस आलं होतं. अधिकाऱ्यांनी शर्वरीला ते सांगताच की त्यांनी सांगितलं की आशाताईंचा पासपोर्ट आणि तिकीट जर दुसऱ्या दिवशी भारतीय दूतावासामध्ये नेऊन दिला नाही तर शर्वरी आणि बेन वर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि त्यांना अटकही केली जाईल. शर्वरी पासपोर्ट परत करायला तयार झाली, पण तिकीट द्यायला नाही. आणि त्यामागे तिने कारण काय दिलं असावं? तिकीट तिने विकत घेतलं होतं, त्यामुळे त्यावर आशाताईंचा हक्क नव्हता म्हणे. केवढी अमानुष वृत्ती. दुसऱ्या दिवशी आशाताई भारतीय दूतावासामध्ये पोहोचल्या. तिथल्या अधिकाऱ्यांनी त्यांना त्यांचा पासपोर्ट परत केला. पण हास्यास्पद गोष्ट अशी की जो इसम पासपोर्ट परत करायला आला होता त्याला अधिकाऱ्यांनी पासपोर्ट कुठे मिळाला हे विचारताच तो म्हणाला की पासपोर्ट त्याला फुटपाथवर मिळाला. तो इसम दुसरा कोणी नव्हता पण बेन होता. एवढं धादांत खोटं तो बोलला होता. आशाताईंना खूप नवल वाटलं त्याचं. आशाताईंनी पासपोर्ट मिळताच त्यांच्या घरी फोन लावला आणि त्यांना कळवलं. घरच्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. स्टेफनीचे वडील मायकल यांचा व्यवसाय होता आणि त्यामध्ये त्यांना स्वस्त दरात विमानाची तिकीटं मिळत असत. त्यांनी आशाताईंचे मुंबईला जायचे तिकीट बुक करून घेतले. त्यांना तेव्हा डायरेक्ट तिकीट मिळालं नाही तर वाया दिल्लीचं तिकीट मिळालं. पण महाराजांची कृपा ही की त्या दरम्यान बर्फाची अतिवृष्टी झाल्यामुळे ते विमान कॅन्सल झालं आणि त्यांना दुसऱ्या दिवशी मुंबईचं डायरेक्ट विमान मिळालं. महाराजांनी त्यांचा प्रवास सोयीस्कर करून दिला. आशाताईंनी मायकलला त्यांचं मंगळसूत्र देत सांगितलं की हे विकून तुम्ही तुमचे तिकिटाचे पैसे घ्या. पण मायकल अगदी देवमाणूस होता आणि त्यांनी साफ नाकारले. आशाताईंसारख्या माऊली भक्त आणि निर्मळ स्वभावाच्या व्यक्तीच्या संपर्कात येणं हेच त्याला मोठं भाग्याचं वाटलं. त्याने त्यांना सांगितलं, पैसे दिलेस नाही दिलेस मला त्याचं काही नाही, फक्त तू सुखरूप भारतात पोचावंस एवढंच मला हवंय. आपले महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्या भक्तांची काळजी घेत असतात. पुढे भारतात पोचल्यावर काही वर्षांनी आशाताईंनी त्यांना पैसे पाठवायचा प्रयत्न देखील केला, पण ते पैसे परत आले. असो, आशाताई पहाटे विमानात परतीच्या प्रवासाला बसल्या. भारतात आपल्या घरी पोचण्याचा आनंद त्यांना होताच, पण त्याच वेळेस एक मोठा चमत्कार झाला आणि आशाताईंना आनंद अश्रू आवरले नाही. विमानाच्या पंख्यावर त्यांना अचानक महाराजांची सतेज अशी मूर्ती विराजित असलेली, एक पाय खाली एक पाय वर आणि हातात चिलीम अशी दिसली. आणि अचानक त्यांनी त्यांचा आवाजही ऐकला, काही काळजी करू नकोस, भारतात सुखरूप पोचशील. आणि असं म्हणून ते अदृश्य झाले. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आशाताई सुखरूप भारतात परतल्या आणि महाराजांच्या कृपेने त्यांच्या आयुष्यात सुख आणि संपन्नता आली.
श्रोते हो, आशाताईंसोबत जे घडलं त्याला मॉडर्न डे स्लेव्हरी म्हणजेच आधुनिक गुलामगिरी असं संबोधलं गेलंय. 21 सालामध्ये संपूर्ण जगात 5 कोटी अशी केसेस नमूद केले गेले आणि त्याचं प्रमाण दरवर्षी 1 कोटीने वाढत चाललंय. हे अत्यंत भयावह आहे. भोळ्या भाबड्या गरजू लोकांचा फायदा घेऊन त्यांचा छळ करणं, नोकरापेक्षा वाईट अशी वागणूक देणं ही विकृती असणाऱ्या व्यक्ती करत आहेत. त्यामुळे असे कुठलेही काम पत्करताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. आशाताई जेव्हा त्या कोथरूडच्या एजंटला जाब विचारायला गेल्या तेव्हा त्यांनी बोलणं टाळलं. शर्वरीने नंतर त्यांना पैसे दिले, पण ते फक्त 8,000 रुपये. त्यांना ठरल्याप्रमाणे किमान 20 ते 25,000 तरी मिळायला हवे होते. खरं तर या दोघींवर कायदेशीर कारवाई करायला हवी, पण आपण असं म्हणूया की त्यांची कर्म त्यांना भोगावी लागणार हे नक्कीच. माऊलींची निसीम भक्त असल्यामुळे आज आशाताई या घोर कष्टातून बाहेर पडू शकल्या. शेगाव गावी वसले गजानन, स्मरणे त्यांच्या हरतील विघ्न, म्हणून स्मरा अंतरी सद्गुरूला, नमस्कार माझा श्री गजानन माऊलीला. जय गजानन, जय गजानन, जय गजानन. नमस्कार.